यापैकी किती लोकांना सांगवी पाटण हे गाव माहिती आहे मला माहिती नाही, परंतु एखादं गाव एखाद्या व्यक्तीमुळे मोठं होतं त्याचं उत्तम उदाहरण आजच्या काळात जर कुठलं असेल तर सांगवी पाटणचा हा सुपुत्र की ज्याची सध्या चर्चा बिझनेस वर्तुळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अन्यथा हे ठिपक्या एवढं गाव आम्हाला माहिती असायचं काहीच कारण नव्हतं, परंतु ह्या ठिपक्या एवढ्या गावातल्या एका मुलांनी उद्योग विश्वात जी आपल्या कर्तृत्वाची रांगोळी उभी केली त्या ठिपक्या ठिपक्यांची, आज त्याच रांगोळीचं बनणं कसं होतं हे आपण जाणून घेणार आहोत. दादासाहेब स्वागत. मला सांगा, हे दादासाहेब हे तुमचं पाळण्यातलं नाव, जन्माला आलं तेव्हा ठेवलं नाव, का तुम्ही आता खूप श्रीमंत, खूप गाड्या घेतल्यात, घरं बांधलीत म्हणून तुम्हाला मिळालेलं नाव? माझं नाव हे ठेवलं म्हणजे गावाकडं लहान मुलांना दादा हे वगैरे म्हणतात, हो. तसं एक ठेवलेलं. त्याच्यानंतर ते एक शाळेमध्ये पण तसंच कंटिन्यू झालं आणि सरांनी साहेब असं लावलं आणि ते दादासाहेब झालं. तर हे तुझं बालपण जे होतं ते बालपण इथं बसलेल्या अनेकांच्या नशिबी नव्हतं असं आपण म्हणूया, आणि ते म्हणजे एका ऊस तोडणी कामगाराचा मुलगा. काय असतं घरातलं वातावरण अशा घरात? बीड जिल्हा हा बऱ्यापैकी ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. इकडं जे सातारा, कोल्हापूर सगळे जे ऊस कारखाने चालतात इथं कामगार सगळे तेच असतात. मी त्यावेळेस आईवडिलांबरोबर लहान असताना आलेलो आहे. अजिंक्यतारा कारखान्याला माझ्या आईवडिलांनी ऊस तोडलेला आहे. आणि त्याच्यानंतर असं असतं की 6 महिने कधी आम्ही त्यांच्याबरोबर येतो, नंतर मोठे झाल्यानंतर आजी आजोबा असतात किंवा आमच्याकडे जिल्हा परिषदची एक गव्हर्नमेंट असं करतं की तुम्हाला राहण्या खाण्याचं एक स्कूलमध्ये जे रूम वगैरे बांधलेले असतात आणि तिथंच खायची वगैरे सगळी व्यवस्था करतं. मग हे 6 महिने तिथं राहायचे शाळेमध्ये, तोपर्यंत आईवडील ऊस तोडतात आणि मग हे परत आल्यानंतर आईवडिलांबरोबर राहायचं. म्हणजे अशी ही फॅमिली चालते. त्या काळातली जी गरिबी होती त्या गरिबीने तुम्हाला काय शिकवलं? आता मी आठवतं की आमचं जे एक चालू होतं, आमच्याकडे एक गाय होती, म्हणजे होंडी गाय म्हणतात. आता दुधाचं आता खूप मोठी स्टोरी आहे. तर होंडी गाय आमच्याकडे होती की म्हणजे तिला शिंग वगैरे नव्हतं. तिच्या ह्याच्यावरतीच आमचं म्हणजे आजी आजोबा ती सांभाळायचे आणि वडील इकडे येऊन थोडीफार जे त्यांना ॲडव्हान्स म्हणायचे, म्हणजे त्याला मुकादम वगैरे पैसे द्यायचे, त्याच्यावरती हे सगळं. आणि अर्धे तर व्याजातच जायचे. म्हणजे जे फॅमिलीचा खर्च वगैरे असतो ते गावाकडून शेकडेवारी पैसे घ्यायचे सावकाराकडून, आणि ते सायकलमध्येच अख्खी लाईफमध्ये त्याच्यात. म्हणजे कधी घर नाही किंवा म्हणजे घर बांधायचं तर विषयच नाही. म्हणजे पत्र्याच्या तिकडं पण असायचं का तिकडं पत्र्याच्या वरती टाकलेले साईडला पवळ वगैरे असल्या गोष्टी असतात आणि इकडं तर कोपीत राहायची सवय असते. म्हणजे त्या मेंटॅलिटीमध्ये कधी विचार पण येत नाही की आपल्याला घर असायला पाहिजे किंवा आपली लाईफ चांगली असायला पाहिजे किंवा आपल्या मुलांना काहीतरी शिकवायला पाहिजे. हे त्या ऊसतोड कामगाराच्या मनात पण कधी विचार पण येत नाहीत. प्रेक्षक, मी हे त्याचं बालपण इतक्या विस्तृतपणे तुमच्यासमोर अशा करता मांडतोय की इथे जे कोणी आयुष्यात स्वतःला अभागी समजत असतील की मी अशा ठिकाणी जन्माला आलो, मी मुंबईत श्रीमंताच्या घरी जन्माला आलो नाही, याचा पार्ट 2 जेव्हा सादर होईल ना, म्हणजे धर्मवीर 2 सारखा, तेव्हा तुम्हाला कळेल की हे मी इतक्या डिटेलमध्ये का विचारतोय. याचं कारण असं आहे, या व्यक्तीने नंतर आयुष्यात जे केलं ते बघताना त्याने आयुष्यात याआधी असं आयुष्य जगलं होतं याच्यावर तुमचा विश्वास बसणार नाही अशी परिस्थिती आहे. ऊसतोडणी कामगाराचं आयुष्य इतकं भीषण असतं. एका अशा कार्यक्रमाला मी हजर होतो, आत्महत्या केलेल्या एका ऊसतोडणी कामगाराच्या. सगळ्या 22-24 वर्षाच्या त्या विधवा मुली होत्या. कोणाच्या खांद्यावर कोणाच्या मांडीवर लेकरू होतं. त्यांच्यासमोर गेलेल्या नवऱ्याच्या दुःखापेक्षा आजची रात्र आपल्याला खायला काय मिळेल याची विवंचना मला डोळ्यात जास्त दिसली होती. अशा आसपासच्या नकारात्मक वातावरणात जन्मलेला दादासाहेब. शिक्षण किती झालं आणि शाळेत मार्क किती पडायचे? मी आमच्या सांगवी गावच्या जिल्हा परिषदमध्ये शिकलो होतो आणि तिथं 10वीपर्यंत शाळा असते आणि 10वी कंप्लीट झाल्यानंतर एक ITI करा म्हणून एक वर्षाचा कोर्स असतो आणि त्यासाठी मी आमच्या बीड जिल्ह्यामध्ये फ्रीमध्ये शिकता येतं म्हणून, आणि बाकीच्यांना तिथपर्यंतच माहिती असतं की ITI करून आपण कुठल्या तरी कंपनीत एक परमनंट होण्याची इच्छा असते, आणि म्हणून मी एक ITI केला होता. म्हणजे असं माझं 10वी + 1 वर्षाचा डिप्लोमा झालेला आहे. पण 10वीत तुझ्याबरोबर इतर मुलांनीही
10वी पास केली असेल तेव्हा तुमच्या सगळ्यांची स्वप्न काय असायची? काय करायला पाहिजे आयुष्यात? रोल मॉडेल वगैरे काही होतं का? आजूबाजूला असा कोणी उद्योजक होता का? IT वगैरे हे विषय काही ऐकले होते का? लॅपटॉप वापरला होता का? आमच्याकडे म्हणजे सर्कलमध्ये कसे होते, कोणी आर्मीमध्ये एक आमच्या तिकडचे भरपूर असतात. त्याच्यानंतर पुण्यामध्ये ट्रक ड्रायव्हर किंवा गाड्या वगैरे चालवतात. किंवा सिक्युरिटी किंवा नॉर्मल कंपन्यांमध्ये परमनंट हेल्पर किंवा मेकॅनिक वगैरे असतात. तर आपण काय करू त्यावेळेस माझे शरीर पण एकदम असं होतं, तर मी आर्मी वगैरे त्याच्यामध्ये जाऊ शकत नव्हतो. त्याच्यानंतर शिकायचं काय, तर मग मी ITI हा असं म्हणजे म्हणजे कुठंतरी एक पुण्यामध्ये जाऊन परमनंट झालं पाहिजे, म्हणजे एखादी टू व्हीलर असली पाहिजे किंवा तिकडे एक कुठंतरी माझी फॅमिली तिकडे सेट झाली पाहिजे, की ही गरिबी जी बघायची आहे ती गरिबी मला नको. म्हणजे त्यामुळं कुठंतरी पुण्याला किंवा मुंबईला जाऊन काहीतरी काम करायचं हेच स्वप्न होतं. काय करायचं हे माहित नव्हतं. कुठेतरी जाऊन पुण्या मुंबईला चिकटायचं हेच आपलं आयुष्याचं उद्दिष्ट होतं. आणि मग तुम्हाला पहिली ऑफिस बॉयची नोकरी मिळाली. एम आय राईट? येस. आणि ती कंपनी होती इन्फोसिस. राईट. काय काम करायचं सांगा प्रेक्षकांना. ज्यावेळेस माझा ITI कंप्लीट झाला आणि मला पुण्यामध्ये एक जॉबची ऑफर आली, की ITI थ्रू काय होतं, टाटा याजाकी म्हणून कंपनी आहे, तिथं मला 4,500 रुपये ITI वरती जॉब भेटला. तिथं वायरिंग हार्नेस बनतात. तर गाड्यांमध्ये जे वायरिंग असतात ना, त्याचे ते पार्ट वगैरे बनवायचे, तिथं मी काम करत होतो. पण 4,500त माझं काही होत नव्हतं, की म्हणजे असं अजून काहीतरी पैसे कसे भेटतील. मग माझे एक रिलेटिव्ह होते, ते ऑलरेडी इन्फोसिसमध्ये काम करत होते. तर त्यांनी सांगितलं, की तू तिथे एक ऑफिस बॉयचा एक आहे, असं तुला तिथलं एक गेस्ट हाऊस आहे, तिथं फरशा वगैरे पुसायचं काम असेल आणि बाटल्या वगैरे द्यायचं असं काम असेल, तर हे तू जर केलंस तर तुला तिथं 9 किंवा 9,500च्या आसपास पगार भेटेल. पण हे तू गावाकडे सांगू नको, कारण गावाकडे सांगितलं नंतर कोणी पोरगी देत नाही किंवा म्हणजे गावात इज्जतीचा कचरा वगैरे अशा गोष्टी असतात. ते फक्त तू गावाकडे कळून नको देऊ, इथं जॉबला आहे. मग मी हा 4,500 सोडून तिकडे 9,000वरती इन्फोसिसमध्ये ॲज अ ऑफिस बॉय जॉईन केलं. किती पगार किती होता? 9,000. 9,000वर या माणसाने आपल्या आयुष्याची सुरुवात केली. हा पहिला रांगोळीचा ठिपका तुम्ही लक्षात ठेवा. आता तुझ्याबरोबर इतर अनेक लोकांनी काम चालू केलं असेल तशाच प्रकारचं, चहा देणे, पुसण्याची कामं करणे. मग त्यांच्यात आणि तुझ्यात असा फरक काय होता की तू जे पाहिलंस ते त्यांना दिसलं नाही? आता माझ्याकडे जे काम होतं ना, इन्फोसिसचं एक ते 15 मजल्याचं एक गेस्ट हाऊस आहे आणि जर अशी लांबी बघितली जवळ 500 मीटरच्या आसपास असेल. तर माझ्याकडे काय काम होतं, ते एक वेट मॉप आणि ड्राय मॉप असतो, तो इकडून पुसत तिकडे यायचं. आणि मी 9,000साठी काळेवाडीमध्ये राहायचो. एक 10 किलोमीटर रिक्षानं जायचं, बसनी जायचं. पण मी हे बघायचो की तिथं हे बाकीचे जे कामावरती येत आहेत, एवढ्या गाड्या वगैरे घेऊन येत आहेत आणि लॅपटॉपवरती बसून करतायत आणि मी तिथं एक 8 ते 10 तास हे पुसत बसतोय. तर मला कुठंतरी मला काय पाहिजे होतं, त्याच्यानंतर विचार आला की हे बसून काम पाहिजे, मला फिजिकल मेहनत नको आहे. तर तिथून माझी सुरुवात झाली की मी असं काय करू शकतो की मला ही फिजिकल मेहनतपासून मला सुटका भेटेल आणि थोडे अजून पैसे कसे कमवता येईल, जे माझ्या फॅमिलीसाठी अजून काहीतरी करू शकतो. इथून असं थोडं मग उत्सुकता हे वाटली. स्वप्न तुझ्याबरोबर जे इतर अशा प्रकारचं काम करत होते त्यांच्याशी कधी शेअर केलंस? त्यांना विचारलं पण ते म्हणजे नाही, त्यांना शेअर केलं तर त्यांना हे असं कळत नाही की ते म्हणजे ते विचार करायचे की मी गाडी घेईन. म्हणजे त्यांचं असं होतं की जे टेम्पो ट्रॅव्हलर असतात, मी त्याच्यावर ड्रायव्हर बनत तिथं गाडी घेऊ किंवा अजून दुसरं एखादं हॉटेल वगैरे चालू, त्यांनी अपग्रेडेशन त्यांनी कधीच विचार नाही केला. मग हा विचार तुझ्या मनात यायचं मूळ कशात आहे? जी भूक आहे, म्हणजे जी गरिबी बघितलेली आहे, जे पैशाची भूक आहे, ती आहे की मला कसे कमवून माझे जे बेसिक नीड आहेत, म्हणजे घरी घर नाही आहे, बहिणीचं वगैरे लग्न वगैरे आलेलं, ह्या गरजा बेसिक कशा कंप्लीट होऊ शकतात. त्यामुळं मी ह्या उत्सुकतेने म्हणजे कंटिन्युअसली काय करू शकतो की हे बघत होतो. मग हे बघता बघता स्वतःला कॉम्प्युटरवर बसून काम करता येईल याच्या योग्य बनवण्याकरता काय केलंस? मग मी काय केलं, मला हे दिसत होतं की मला सगळ्यात जास्त गायडन्स कोण करू शकतो, की हे जे ऑलरेडी काहीतरी करतायत, जे पैसे कमवत आहेत किंवा काम करतायत. मी सगळ्यांना विचारतो की असं मी काही करू शकतो का, हे शिकू शकतं का. मग बऱ्याच जणांनी मला एज्युकेशन विचारतं. मग मी सांगायचं 10th आणि ITI. तर ITIचा त्याचा काही संबंध नव्हता, म्हणजे 10वी पास, मग मी हे कॉम्प्युटर एज्युकेशन करू शकत नाही. पण तिथं काही लोकांनी असं सांगितलं की ॲनिमेशन अशी गोष्ट आहे की तुला जर डिझाईनच्या गोष्टी कराव्या लागतात.
मग याच्यामध्ये एक बॅक स्टोरी अशी होती, ज्यावेळेस आईवडील इकडं ऊस तोडायला यायचे आणि मी आमच्या शाळेच्या ZDPच्या तिथं राहायचो, तर आमच्या कंपाऊंडला लागून एक पेंटर तात्या म्हणून आमच्या गावचे आहेत. तर मी 3री-4थीला असतापासून ते त्यांच्याकडे पेंटिंग आणि ड्रॉइंग करत बसायचो. आता राहायला तिथं असणार आणि ते गावातल्या भिंती वगैरे रंगवायचे, तिथं ड्रॉइंग करायचे. मग ते मला आधीपासून ड्रॉइंग पेंटिंग वगैरे चांगलं होतं. मग ते मला कुठंतरी क्लिक झालं आणि मला वाटलं की हां, हे फील्ड माझ्यासाठी आहे की मी ॲनिमेशन किंवा डिझाईन वगैरे करू शकतो. मग ॲनिमेशन आणि डिझाईन याचा नेमका कुठला कोर्स करावा याचं मार्गदर्शन कोणी केलं? त्यासाठी मी काय केलं, भरपूर सारे इन्स्टिट्यूट वगैरे होते. मग जसंही तिकडचं ऑफिस सुटतंय किंवा शनिवार रविवार सगळीकडे बघायला चालू करायचं. मग तिथं डिप्लोमा भेटले, डिग्री कोर्सेस होते किंवा असे बरेच होते. पण मला नव्हतं कळत. मग सर्च करता करता जिथं बजेटमध्ये आपल्या भेटेल, म्हणजे मी असं कन्फर्मेशन नाही केलं की याचं जॉब लागेल किंवा काय. मी म्हणलं की हे बजेटमध्ये होईल आणि याच्यातून काहीतरी सुरुवात होऊ शकते, तर हे करावं आपण. आणि म्हणून मग मी एक डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं ॲनिमेशनच्या. पण त्या डिप्लोमाला ॲडमिशन घेतल्यानंतर बरोबरची मुलं इंग्रजी बोलणारी, चांगल्या सुस्थितीतल्या घरातनं आलेली अशी असतील आणि तिथे असा खेडेगावातनं आलेला सांगवी पाटणचा मुलगा की जो दिवसभर फ्लोअर पुसायचं काम करतोय, कुठेतरी न्यूनगंड नाही निर्माण झाला? मी म्हणजे अजून पण असं थोडं म्हणजे कधी-कधी घाबरतो मी. म्हणजे असं ते अगोदर पण ते बसलेल्या गोष्टी जर चांगले म्हणजे कपडे घातलेले असं म्हणजे ते इंग्लिश बोलणारे बघितले की मला असं थोडं ते वायबल म्हणजे आता थोडं झालं नॉर्मल. पण इंग्लिश बोलणारे नॉर्मल स्टँडर्ड लोकं वाटले की मी असं वायबल व्हायचं. इव्हन मॉलमध्ये पण पुण्याला जायला मी घाबरायचो खूप दिवस. तसं त्या इन्स्टिट्यूटमध्ये पण तसंच होतं. म्हणजे नंतर पण हळूहळू आणि मित्र वगैरे तिथले कॉलेजचे स्टुडंट वगैरे चांगले होते. त्यांनी समजून घेतलं. मी रिअल सांगायचो की मी असं करतोय आणि मी करतो, पण ते समजून घ्यायचे. म्हणजे कुठेही आपण काय काम करतोय याची कसलीही लाज बाळगली नाही. येस. आणि त्यामुळे मला उलट त्यांनी हेल्प केली की म्हणजे माझं काही ज्या दिवशी नसेल किंवा ते माझ्याकडे कॉम्प्युटर वगैरे नव्हतं, तर मग मित्रांच्या घरी जायचं, त्यांच्याबरोबर काम करत बसायचं. म्हणजे हे सगळं त्यांच्यामुळे हेल्प झाली मला. तो कोर्स कंप्लीट झाला तेव्हा पहिला जॉब काय मिळाला? ॲक्च्युली तो कोर्स माझ्याकडून अजूनही कंप्लीट झाला नाही. असं झालं की माझा ज्या मित्राबरोबर मी काम करत होतो ना, त्याचा मोठा भाऊ ऑलरेडी इंडस्ट्रीमध्ये काम करत होता आणि तो मुंबईमध्ये प्राईम फोकसमध्ये काम करत होता. आणि त्यावेळेस हॉलिवूडचे जे मूव्ही होते ना, 3D कन्व्हर्जनसाठी एक नवीन टेक्नॉलॉजी आली होती. मग त्यांना असे लोकं पाहिजे होते की ज्यांना फक्त काहीतरी बेसिक नॉलेज आहे. मग आम्ही तिथे इंटरव्ह्यूला गेलो आणि त्यांनी काहीच विचारलं नाही. तुम्ही या आणि बसवलं. डायरेक्टली असं झालं की कामावरती बसवलं. म्हणजे पहिला जॉब मिळाला, त्यात कुठलाही तुम्ही अर्ज केला नाही, कुठेही काही त्याची जाहिरात नव्हती, सरळ जाऊन बसला आणि रोटो आर्टिस्ट बनला. correct? काय काम करायचं जरा सांगा प्रेक्षकांना. ज्यावेळेस असं म्हणजे आता हे जे शूट होत आहे, तर 3D म्हणजे काय असतं ते आपण चष्मे आता बऱ्यापैकी 3D आपण बघतो. ते चष्मे घालून आपल्याला 3D दिसतं. तिकडून बाण मारला तर डायरेक्ट आपल्या डोळ्यात गेल्यासारखं वाटतं वगैरे. तर त्यामध्ये काय करावं लागतं की मी बसलेलो आहे, तर मला वेगळं कट करायचं, हे बॅकग्राऊंड वेगळं कट करायचं, सोफा वेगळा करायचा आणि याला डेप्थ द्यायची आणि मग ती आपल्याला चष्म्यामध्ये दिसते. तर माझ्याकडे काम काय होतं, रोटो करायचा फक्त आणि तो दुसऱ्या पार्टीला द्यायचं की ते पुढचे काम करायचे. फक्त कट करायचं हे माझ्याकडे सुरुवातीचं काम होतं. आणि ते कट करायचं काम करता करता त्याच्यातच आपण काहीतरी आणखीन नवं शिकावं, याकरता त्या कंपनीतच मोठं व्हावं असं करण्यापेक्षा लगेच कंपनी काही महिन्यात बदलली आणि यू बिकेम कॉम्प आर्टिस्ट. एम आय राईट? येस. काय होतं ते काम? काय झालं की रोटो म्हणजे काय झालं, मला असं वाटलं की हे बोरिंग आहे. म्हणजे एक पेमेंट भेटत होतं किंवा सगळं होतं, पण मला असं वाटायचं की बोर काम आहे. माझ्यासाठी अजून मी काहीतरी क्रिएटिव्ह करू शकतो, ड्रॉइंग वगैरे आहे. मग मी रिलायन्समध्ये गेलो आणि तिथं सांगितलं की मला काहीतरी कंपोजिटिंग वगैरे करायचं. तिथं त्यांचे एक सुरेश कन्नन म्हणून कृष्णा और कंस मूव्ही बघितला असेल ॲनिमेशनचा, त्याचे डायरेक्टर होते, SFX डायरेक्टर. तर मी इंटरव्ह्यू घेतला. त्यांनी म्हणलं टेक्निकल वगैरे ठीक आहे. तर ते काय म्हणले की हा ग्लास आहे, हा असा माझ्याकडून सांडला पाण्याचा, तर तो हे पाणी ह्या पेपरवरती कसं दिसेल. तर मग मी तो पेपर घेतला आणि जस्ट असे पाणी ड्रॉ केलं. ते म्हणले आम्हाला हेच पाहिजे होतं की आपल्याकडे असं पाणी किंवा स्मोक हे ड्रॉइंग करणारा SFX आर्टिस्ट नाही आहे आणि आम्हाला याची गरज आहे. तुला टेक्निकल वगैरे अजून ॲडजस्ट होईल, पण हे कर. आणि तिथं माझं लगेच सिलेक्शन झालं. पण मग हे सगळं करत असताना आपली भाषा गावंढळ आहे, आपल्या तोंडचे शब्द व्यावसायिक नाहीत, याचा कुठे न्यूनगंड नाही आला किंवा हे कुठे नोकरी मिळायला अडचणीचं नाही ठरलं?
ॲक्च्युली त्यावेळेस मला हिंदी पण येत नव्हती. हिंदी पण असं मी तोडकी मोडकी बोलायचं. पण जे काम होतं मे बी असं होतं की त्यांना तो वाला आर्टिस्ट भेटत नव्हता आणि मी नेमकं तिथं त्यावेळेस पोहोचलो आणि ॲज अ इंटर्नशिप परत म्हणजे तिथं चांगला असून मी परत इंटर्नशिपसाठी जॉईन केलं इकडं. तिथे काय शिकायला मिळालं रिलायन्समध्ये? मग रिलायन्समध्ये जे निंजा हातोरी किंवा अशा ॲनिमेशन सिरीज असतात ना, त्याच्यामध्ये ते एस-एफ-एक्स करायचं किंवा कंपोजिटिंग करायचं. मग त्याच्यानंतर मी त्याचबरोबर असं 3D वगैरे शिकायला चालू केलं. म्हणजे असं डेव्हलप होत नवीन कसं शिकता येईल ते शिकत गेलो. हे सगळं करत असताना तुझ्यासारखी ऊस तोडणी कामगाराची बॅकग्राऊंड असलेला इतर दुसरा कोणी तुझ्याबरोबर होता? त्यावेळेस पण ॲनिमेशन शिकण्यासाठी खूप सारा खर्च येतो आणि ती मेंटॅलिटी अजून आमच्याकडे ॲनिमेशन म्हणजे हा प्रकारच ॲमिनेशन असं म्हणजे वेगळा वेगळा उच्चार करायचे. ॲनिमेशन प्रकारच माहीत नव्हता. तर म्हणजे तिकडे ॲनिमेशनच माहीत नाही. पण त्या रिलायन्सनी तुला कॉम्प आर्टिस्ट बनवलं, त्यांच्याकडेही तू टिकला नाहीस. तिथेही तुला बोर वाटायला लागलं. अँड देन यू स्टार्टेड बिकमिंग अ व्हिज्युअल इफेक्ट आर्टिस्ट. एम आय राईट? येस. काय होता तो प्रवास? का का पुन्हा एकदा नोकरी बदलली? ज्यावेळेस मी रिलायन्समधून हैदराबादला गेलो आणि सेम काम करत होतं. मॅजिक अँड कलर्स एक कंपनी होती. तिथं सेम काम करायचो. कारण का पुण्याची रिलायन्स ही बंद झाली होती त्यावेळेस. झाली होती आणि इकडं ते शक्तिमानचं वगैरे काम होतं. तर ते करण्यासाठी मी हैदराबादला गेलो. तर हैदराबादला असं दिसलं मला की 2000मध्ये सी प्रोग्रामिंग शिकवल्या जाते. त्याच्यानंतर 2000मध्ये जावा शिकवल्या जाते. तर मी बोललो की मी इन्फोसिसमध्ये हे लोकं बघितले होते. हे जर ॲनिमेशनपेक्षा थोडं स्टँडर्ड काहीतरी करतायत. करेक्ट. मग मी विचार केला की आता 2000त भेटतंय ना, तर माझा ऑफिस टाईम त्यावेळेस 10 ते 7च्या 8 असं म्हणजे ते थांबावं लागेल. तर सकाळी माझ्याकडे 1-2 तास मोकळे आहेत. तर मी सकाळी तिथं आता नाव विसरलं, पंजागुटाच्या एरियामध्ये एक नाव विसरलं ते सगळे क्लासेस तिथे आहेत. तिथे जाऊन क्लासेस करायचो आणि हळूहळू टेक्नॉलॉजी म्हणजे प्रोग्रामिंग लँग्वेज शिकत बसलो आणि हे VFX त्याच्यात कनेक्ट करायचो. त्याच्यात प्लगिन्स वगैरे बनवायचो किंवा असे स्क्रिप्ट वगैरे बनवत बसलो. IT इंडस्ट्रीमध्ये आपल्याला सतत अपग्रेड करत राहावं लागतं, नाहीतर आपण आउटडेटेड होतो. हे सांगितलं कोणी का ही गरज म्हणून? कुठून आलं हे सगळं? तेच शिकायचं. आता काय झालं होतं, शिकायची सवय लागली होती. म्हणजे कंटिन्यू आता माझ्याकडे वेळ मोकळा नाही ठेवायचा म्हणून काहीतरी शिकायचं आणि हे कसं कामात येईल. म्हणून कंटिन्यू दिसेल ते शिकत गेलो आणि हे आपल्याला म्हणजे आम्ही काय व्हायचं की जे काही रिपिटेटिव्ह काम असतं म्हणजे ॲनिमेशनमध्ये काय होतं की ॲनिमेशन केलेलं कंपोजिटिंगमध्ये ते रेंडर वगैरे करायचं असं. मग मी हे प्रोग्रामिंग वापरून हे कसं ॲटोमेशन करायचं म्हणजे सिंपल असे छोटे छोटे स्क्रिप्ट प्लगिन वगैरे बनवायचो. दर वर्षभराने एक स्किल कुठे कुठे जात तू स्वतःच्या CV मध्ये ऍड करत गेलास. एम आय राईट? येस. आणि 5 वर्षात 4 कंपन्या बदलल्या. तुझ्यावर टीका नाही झाली अशी? पुढचा जॉब मिळताना अडचण नाही आली की हा दर 6 महिन्यांनी वर्षभराने जॉब सोडून जातो? का लकीली तुमच्या इंडस्ट्रीत सगळेच तसे असतात? नाही, लकीली असं झालं की मी बऱ्यापैकी ॲनिमेशन इंडस्ट्री अशी आहे की कंपन्या बंद होतात. माझ्या जवळजवळ 70% कंपन्या अशा होत्या की मी काम केलं तर तिथं बंद झालेलं आहे ॲनिमेशन कंपन्या. म्हणजे त्यामुळं जॉब सोडायचा. म्हणजे आजही माझा इतर साताऱ्याचा मित्र ॲनिमेशन आलेला आहे तो. म्हणजे इथं पण सेम कंडिशन आहे. मग ह्या सगळ्या या सगळ्या कंपन्या बंद पडत असताना आपली ही गल्ली चुकली, आपण हे क्षेत्र घ्यायला नको होतं, असं नाही वाटलं की आपण त्यापेक्षा दुसरं शेती केली असती, मोठी शेती घेतली असती तर बरं झालं असतं, असं नाही वाटलं? ते अधिक शाश्वत आहे? नाही, याच्यापेक्षा पर्याय माझ्याकडे नव्हता. कारण गावाकडे गेलं तर काय भेटणार म्हणजे ते काहीच होऊ शकत नव्हतं. म्हणजे जीवनावश्यक वस्तूच कंप्लीट करू शकत नव्हते. म्हणजे हे जे आहे हेच माझ्यासाठी सर्वस्व होतं. मग त्याच्यामध्ये कमी असेल किंवा जास्त असेल म्हणजे जे भेटतंय ते माझ्यासाठी खूप चांगलं होतं. ह्या सगळ्या 5 वर्षाच्या प्रवासात मोशन ग्राफिक स्पेशालिस्ट अशा प्रकारची एक स्किल सेट आपल्याकडे निर्माण झाली आणि त्याच्यानंतर एक अपघात घडला. काय झालं? आता याच्यामध्ये असं झालं की ज्यावेळेस मी हे टेक्नॉलॉजी आणि हे सगळं शिकलो तर प्राईम फोकस टेक्नॉलॉजी ही कंपनी आहे ज्याच्याकडे स्टारचे जेवढे चॅनल आहेत म्हणजे जे स्टार उत्सव असतील किंवा त्यांचे प्रोमो किंवा मोशन ग्राफिक्स वगैरे कामं चालतात आणि मी तिथं ॲज अ क्रिएटिव्ह म्हणजे मोशन ग्राफिक आर्टिस्ट म्हणून काम करत होतो. मग मला तिथं हे दिसलं की हे जे लोक आहेत ना टेम्पलेट विकत घ्यायचे आणि त्या टेम्पलेट घेऊन आम्ही लगेच बनवायचे. पण मी बॅकस्टेजला अशी स्टडी केली की हे टेम्पलेट कोण बनवतं किंवा इंडियामध्ये असं काही होतं का? मग मी बघितलं तर हे सगळे आपण एक इन्व्हेट म्हणून बाहेरची कंपनी आहे आणि तिथून आपण विकत घेतो. मग मी म्हणलं की हे आपण बनवायला चालू करूया. मग मी पार्ट टाईममध्ये बनवायला चालू केलं आणि थोडे पैसे एक्स्ट्रा आले. मग मी एक पल्सर घेतली होती आणि ती सेकंड हँड घेतली होती 2015मध्ये.
तर मग कसं आहे दाखवण्याची इच्छा असते ना, म्हणजे ज्यावेळेस माणसाकडे काही नसतं त्यावेळेस म्हणजे असं वाटतं की हा बाबा मी खूप काहीतरी अचीव्ह केलं आहे. मग गावाकडे गेलो घेऊन आणि मी पल्सर घेतली, अशी हवा वगैरे केली आणि येताना स्पीडमध्ये हे करत होतो. आणि नगरच्या पुढे गेले की एक अचानक एक आडवा आला गाडीवाला किंवा माझ्याकडून चूक झाली आणि मी पडलो. आणि एक खरचटलेलं होतं. डॉक्टर बोलले की 8 दिवस आता तुला आराम करावा लागेल. म्हणजे असं एक ॲक्सिडेंट झाला मग होता त्या माझा. 8 दिवसाच्या काळात असं काय घडलं की आयुष्याची दिशाच बदलली? ज्यावेळेस मी हे बघितलं होतं की मला ऑनलाईन असं काहीतरी हे लोकं टेम्प्लेट विकत घेत आहेत आणि माझ्याकडे असं स्किल आहे. मग मी बोललो की हे जे आता मला माहीत नव्हतं की पैसे ऑनलाईन येतात की नाही येतात. 2015चा काळ असा होता की पैसे येतील का नाही भरोसा नाही किंवा माझं बॅकग्राऊंड किंवा माइंड तेवढं नव्हतं की पैसे कमवू शकतो. पण मी म्हणलं 8 दिवस डॉक्टर बोललेत की घरी थांबायचं आहे. मग माझं जे काम आहे ते मी काम केलं आणि 8 दिवसाचं काम अपलोड केलं त्या वेबसाईटवरती आणि एक असं ऑनलाईन फ्रीलान्सर एक करिअर माझं चालू झालं. म्हणजे ऑनलाईन विकण्याचं. दारासाहेब भगत नावाचा जो चित्तथरारक चित्रपट आहे त्याचा आता साधारणतः मध्यंतर आलेला आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. आणि त्यानंतरचा जो चित्रपट आहे तो विलक्षण, गतिमान, वेगवान आणि प्रेरणादायी आहे. कारण एका ऊस तोडणी कामगारांचा मुलगा ज्याला धड शुद्ध मराठी बोलता येत नाही, हिंदी बोलता येत नाही आणि जो मॉलमध्ये गेल्यानंतर बावरून जातो, त्या मुलाचं नंतर कशात रूपांतर झालं हे मध्यंतरानंतरची स्टोरी आपण ऐकूया आता. मग आपण याचाच व्यवसाय करावा असं का वाटलं? अशी संधी कुठे आली? अरे! आता ज्यावेळेस मला म्हणजे जॉब करत होतो, एक 40,000 38,000 सॅलरी होती. पण त्यावेळेस असं झालं की 3 महिन्यानंतर असं झालं की जे मी 8 दिवस काम केलेलं होतं, ह्या 38,000 पेक्षा 2-3 पटीने जास्त यायला लागलं. फक्त ते 8 दिवसाचं काम. मी विचार केला की मग हे 30 दिवस काम करण्यापेक्षा मी हे फुल टाईम करायला पाहिजे. आणि मग मी हे फुल टाईम चालू केलं म्हणजे. पण अशी रिस्क नाही वाटली की आपण व्यवसायात पडतोय, आपण आपल्याला काही मिळणारच नाही आणि हातावर होतं ते पण जाईल, असा विचार करणारे अनेक जण आहेत, तेव्हा स्वप्न मारून टाकतात आपली. मला व्यवसाय म्हणजे असं म्हणजे माहीत नव्हतं की मी व्यवसाय करतोय किंवा म्हणजे मला हे माहीत होतं की मी जे करतोय त्याच्यापेक्षा पैसे जास्त कमवतोय आणि मी तिथं 30 दिवस लॉकिंग करत होतो मला. पण आता मी फ्रीडम झालो की मला जे आवडतंय म्हणजे मी अगोदर काय करायचो त्या कंपनीचं जेवढं कामाचं जे सिस्टम ठरलेलं आहे, तुला ही स्टाईल पाहिजे, हेच काम पाहिजे. आता इथं असं होतं की मला जे येतंय, मला जे आवडतंय ते बनवतोय मी आणि ते विकलं जातंय. प्रेक्षक, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला आम्ही मदत द्यायला गेलो त्यावेळेला भीती त्यांच्या डोळ्यात काय दिसत होतं, तर ते पती गेल्याच्या दुःखापेक्षा सुद्धा आजची रात्र अन्न कसं काढता येईल, तेच अन्न आपल्याला मिळावं याच्याकरता काय थरारक प्रवास आहे बघा या माणसाचा. मग हे काम सुरू करताना काम कुठे बसून करायचं? ऑफिस घेतलं होतं, काय घेतलं होतं? आता ह्यावेळेस असं चालू झालं, आमचं काम वगैरे पैसे वगैरे यायला लागले आणि पैसे असे चांगले यायला लागले की मी पुण्यामध्ये वर्ल्ड ट्रेड सेंटर एक चांगला IT पार्क आहे आणि त्याच्यामध्ये ऑफिस घेतलं. मस्त खर्च वगैरे चालू केला आणि मला माहीत नव्हतं की व्यवसाय करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे. म्हणजे पैसे तिथं यायचे सगळे म्हणजे फक्त मी दाखवायला असं वाटायचं की हा मी एक बिझनेसमॅन बनलोय किंवा बाकीच्यांना दिसलं पाहिजे ना माझं ऑफिस ह्या. मग ते असं मोठं मोठं करत गेलो आणि तिथून म्हणजे वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये मी एक माझं कंपनीची सुरुवात केली. बरं. आणि हे ज्या टेम्पलेट बनवायचा त्या टेम्पलेट जगभरातले ग्राहक विकत घ्यायचे? हो. आम्ही म्हणजे हे SEO आणि बाकीच्या ज्या मार्केट प्लेस आहेत त्यांच्या थ्रू पूर्ण जगभरात विकल्या जायचे ह्या टेम्पलेट्स. पण या अशा प्रकारच्या टेम्पलेट करणारं जे मार्केट आहे त्याच्यावर साधारणतः सिंगापूर किंवा कोरिया इथली दादागिरी आहे. ती लोक याच्यात सर्वात जास्त मार्केट शेअर घेऊन आहेत. अशा कॉम्पिटिटिव्ह मार्केट शेअरमध्ये सांगवी पाटणचा एक मुलगा आपला मार्क तयार करतो. आता ह्यावेळेस असं झालं की मी सगळे आम्ही जे टेम्पलेट विकत घेत होतो आणि आपलं काय म्हणजे हे बाकीच्या थ्रू विकत होतो. पण आपलं स्वतःचा प्लॅटफॉर्म आपला इंडियाचा एकही नाही की आपण काहीतरी असं बनवायला पाहिजे. म्हणून 2019मध्ये आमची अशी आयडिया आली की आपल्याला इंडियातून काहीतरी असा प्लॅटफॉर्म पाहिजे की जिथं आपण असं टेम्पलेट किंवा क्रिएटिव्हिटी बनवतो. आणि त्याच्यातून असं वाटलं की मग त्यावेळेस LinkedInमध्ये कळलं की हा बाबा एंटरप्रेन्योरशिप अशी असते, स्टार्टअप्स असे असतात किंवा आपण याच्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे. मग ती थोडी स्टडी करता करता 19मध्ये मला आयडिया आली की आपले स्वतःचं सॉफ्टवेअर पाहिजे आणि स्वतःचं असं काहीतरी प्रोडक्ट बनवलं पाहिजे. आणि तिथून मला मग जे डू ग्राफिक्सची आयडिया आली किंवा डिझाईन टेम्पलेटची आयडिया सुरू झाली.
तोपर्यंत अशा प्रकारचा स्टार्टअप चालवणारा कुणीतरी मार्गदर्शक किंवा फायनान्स कसा हँडल करावा किंवा आपल्या हाताखालचे एम्प्लॉईज कसे हँडल करावे असं सांगणारं कुणी नव्हतं ना. नाही तोपर्यंत मला कोणीही म्हणजे माहितीच नव्हतं ना म्हणजे असा कोणी आपल्याला ॲडवायझर पाहिजे किंवा मेंटॉर पाहिजे किंवा अजून कोणी हे अशा गोष्टी कधीच कळल्या नाही की असं करायला पाहिजे असतं म्हणजे जे माहितीच नाही ना असं म्हणजे कसं करायचं ते. मग ती जी कंपनी चालू केली त्याचं पुढे काय झालं? ज्यावेळेस लॉकडाऊन झालं तर त्यावेळेस मला हे सगळं पुण्यातलं बंद करावं लागलं म्हणजे फायनान्शियल कारण का माहितीच नाही ना आपल्याला काही फंड्स एमर्जन्सी काळात ठेवायला पाहिजेत किंवा ते माहितीच नाही. मग जसंही लॉकडाऊन झालं हे पूर्ण लॉसमध्ये गेलो हे बंद करावं लागलं आणि ज्यावेळेस गावाकडे गेलो त्यावेळेस 20-25 दिवस असं म्हणजे शांत होतं म्हणजे कळलं नाही की किती दिवसात खुलन. मग त्यावेळेस माझे जुने दिवस आठवले की मी एक कोपीमध्ये राहत होतो किंवा राहायला घर नव्हतं त्यावेळेस पण मी कसं चांगलं फॅमिली चालवत होतो. पण आता मी एवढ्या IT पार्कमध्ये ऑफिस करतोय गाडी किंवा म्हणजे बाकीचे एवढे वायपट खर्च करतोय. कुठंतरी हे कमी करून मी माझा स्टार्टअप उभा करू शकतो का? वा. आणि क्या बात है. तिथून वाटलं की आपल्याला गावात काहीतरी करायला पाहिजे. पण गावातच का करायला पाहिजे असं वाटलं? त्यावेळेस कोरोना काळात आपण कोणाला भेटू पण शकत नव्हतो आणि काही बाहेर पण जाऊ शकत नव्हतं आणि तिथं पैसे वाचणार होते. म्हणून पर्याय होता का की आमच्या गावात इंटरनेट वगैरे नव्हतं किंवा लाईट कसं असते 12 तास जाते 12 तास येत म्हणजे असं सायकलमध्ये चालते. तर मग असा एक गावच्या तिथं टेकडीवरती पॉईंट होता की तिथं मला आयडियाचं जिओचं सगळ्यांचं इंटरनेट यायचं आम्ही सिम कार्ड वगैरे वापरायचो होतं आणि 2 गावच्या लाईट होत्या इकडची गेली इकडची स्विच करायला होतं आणि गावातले पोरं होते की ज्यांना मी ट्रेन करू शकत होतो. म्हणून विचारलं की आता मग इथं करू शकतो. तिकडे ऑफिस कोणी तयार केलं तुमच्यासाठी? आता तिथे आमचा एक जुना गोठा होता जिथं गाई वगैरे बांधायचे आणि तिथं कोणी येत नव्हतं म्हणजे लॉकडाऊनमध्ये कोणाच्या घरी जायचं नाही. तर मी काय केलं मग मी आणि गावातले असे एक 7-8 पोरं होते की ज्यांना काहीतरी करायचे की त्यांना बोललं की तुम्ही इथं एक जोपर्यंत लॉकडाऊन उघडत नाही तोपर्यंत तुम्ही इथं राहू शकता का? आणि त्याच्यापुढे एक जे आपले रावठी असतात ना म्हणजे जे आपला सोहळा जातो पालखी तर त्यांचे आमचे महाराज होते त्यांना म्हणलं की आम्हाला असं असं करायचं आहे तिकडे ऑफिस चालू करायचं आम्हाला ते रावठ्या द्या 2 रावठ्या आणि एक गुरांचा गोठा. झोपडी थोडक्यात. हां हां झोपडी बांधून दिली हो आणि त्या झोपडीतून तुमच्या आंतरप्रदेशचा श्री गणेशा झाला. हो. काय अनुभव होता तो सगळा? काय प्रकारचे ग्राहक मिळाले? आता तिथं आमचं असं असायचं की तिथं आम्ही डिझाईनचं काम करायचो आणि जी टेक्नॉलॉजी असं होतं की तिथं पण जुगाड होतं की मी टेक्नॉलॉजी बेसिक करत होतो पण जी हाय बनवायची ते अजून डेव्हलपर वगैरे पाहिजेत. मग मला असं वाटायचं की व्हिएतनाम ही कंट्री आहे तिथं आपल्या इंडियापेक्षा डेव्हलपर हे थोडे स्वस्त मिळतात. मग मी तिथं गोठ्यात बसून ते डेव्हलपर हायर करायचे किंवा अजून मित्र वगैरे बघायचे डिझाईन इथं बनवायच्या आणि थोडं SEO वगैरे करून ऑनलाईन हा प्लॅटफॉर्म कसा मार्केटमध्ये जाईल हे करायचं. पण याच्यात असं झालं की आमच्या गावामध्ये एक पत्रकार आहे म्हणजे लोकलला यूट्यूब चॅनल त्यांचे 10,000 काहीतरी सबस्क्राईब आहेत. तर ते आले आणि म्हणले की आम्हाला तुमचं हे शूट करायचं आहे आणि त्यांनी शूटिंग वगैरे केलं आणि ते बघितलं आपल्या DD न्यूजवाल्यांनी ते तिथलं. मग DD न्यूजवाल्यांनी ते अजून थोडं त्यांनी शूट वगैरे केले आमची स्टोरी वगैरे पब्लिश केली. मग त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक न्यूज चॅनल म्हणजे BBC असेल स्टार असेल म्हणजे हे त्यांनी सगळं हे केलं आणि याच्यामुळं आमचं जे प्लॅटफॉर्म होतं चांगल्या प्रकारे लॉन्च झाला आणि हे एकही पैसा न खर्च करता तुम्हाला प्रसिद्धी मिळाली. मिळाली. आणि त्यावेळी असं झालं की आमची ही जी मोदीजींपर्यंत पण पोहोचली त्यांनी पण मन की बातमध्ये आमचा उल्लेख केला की हे मेक इन इंडियाचं सॉफ्टवेअर बनवत आहेत वगैरे काम करत आहेत म्हणजे हे अशी पब्लिसिटी आमची खूप झाली आणि त्यामुळं आमचे कस्टमर वगैरे खूप बेस बनला आणि आमचं एक सेल्स वगैरे तिथून झालं की आम्हाला म्हणजे काही गरज म्हणजे मार्केटिंग न करता आम्ही जस्ट टेक्नॉलॉजी आणि प्रोडक्ट बनवला आणि त्याच्यातून आमचं एक एंटरप्रुनरशिपचा एक मला सांग, सांगवी पाटण ते व्हिएतनाम मधले सॉफ्टवेअर इंजिनियर्स सॉफ्टवेअर डेव्हलपर्स ॲनिमेटर्स हायर करायचे ही एवढी खूप मोठी आहे असं नाही वाटत? नाही आता कसं झालं की मला कळलं की हा बाबा मी कोणाशी बोलू शकतो किंवा कोणाला रिक्वेस्ट करू शकतो की हा बाबा 100 जण तर बोललो तर त्याच्यातले 5 जण आपल्याबरोबर बोलतील 1 जण हा म्हणाल किंवा 10 जण बोलतील 1 जण हा म्हणू शकतो. मग ह्या बेसिसवरती मी काम करतो म्हणजे नाही म्हणणारच आहे तर मग पण या बोलायला काळात काय हरकत अपमानही अनेक झाले असतील. अनेकांनी सांगितलं असेल की अशा गावंढळ दिसणाऱ्या माणसावर आम्हाला काम करायचं नाही. मला कितीतरी रिप्लायच यायचे नाहीत म्हणजे मी खूप जणांना मेसेज वगैरे करायचो लिंक्डइनवरून किंवा असं इकडे तर रिप्लाय यायचे नाही. पण
काहींचे यायचे ते काही हो म्हणायचे पण परत फोन उचलायचे नाही किंवा काम चालू करायचं नाही. मग काही काही जण असे आले की त्यांनी मला खूप हेल्प केली. म्हणजे सगळ्यांनी असं नाही की म्हणजे असे खूप जण आहेत ते मी गोठ्यात बसलेला असताना त्यांना काही पैसे न देता किंवा त्यांना बोललो की मी तुम्हाला नंतर देतो. असे किती जरी जण आहेत की त्यांनी मला हेल्प केली तिथं. वा. हा गोठ्यातला प्रवास नंतर कुठे गेला? ज्यावेळेस गोठ्यातून आम्ही हे सॉफ्टवेअर वगैरे बनवलं, तर ह्यावेळेस असं झालं की आम्ही टेक्नॉलॉजी वगैरे बनवली, पण ती ओल्ड डेटेड बनवली. जरा आम्ही बनवलं हे PHPमध्ये आणि PHP कसं आहे की ते स्केलेबल नाही. जास्त युजर आले की ते थोडं स्लो होतं. म्हणजे 15 युजर आले आमचं सॉफ्टवेअर वगैरे वापरायला तर स्लो होतं. मग हे झालं की आम्हाला थोडं प्रॉब्लेम व्हायला लागले म्हणून थोडं पिव्हट केलं की आम्ही मार्केट प्लेस पण बनवावं. आणि मार्केट प्लेस असं झालं की ते खूप बूम झालं अजून. म्हणजे हा बेस स्ट्रॉंग आणि याच्यामध्ये आम्हाला US किंवा पूर्ण वर्ल्ड वाईडचे खूप कस्टमर आले आणि सबस्क्रिप्शन वाढलं. आणि याच्यातून हे पूर्ण चॅनल्स वगैरेपर्यंत पोहोचलं आणि म्हणजे हे झालं की मला Instagramवरती शार्क टँकमधून मेसेज आला की तुमचा स्टार्टअप आम्ही बघतो. तुमची जर इंटरेस्टेड असाल तर तुम्ही आमच्या शार्क टँकमध्ये अप्लाय करू शकता. शार्क टँकची स्टोरी पर्यंत आपण आलेलो आहोत. म्हणजे साधारणतः चित्रपटाचा क्लायमॅक्सकडे आपण आता येतोय. हे सगळं करत असताना तुमचे आई वडील काय करत होते? ज्यावेळेस मी आई-वडिलांना काहीच माहीत नव्हतं. म्हणजे त्यांना मी एक काहीतरी बिझनेस करतोय, जॉब करतोय किंवा अजून त्यांना कळत नाही. ज्यावेळेस गोठ्यात त्यांनी बघितलं, की तुमचं पोरगं टीव्हीवरती दिसतंय किंवा तुमच्या पोरासाठी मोदीजींनी हे केलं किंवा आमचे तिथले पंकजाताई मुंडे म्हणजे असे नेते असतील, ते यांच्यासाठी काहीतरी ट्विट करतायत किंवा यांच्याबरोबर भेट घेतायत वगैरे. तर त्यांना वाटलं, "हा बाबा आता काहीतरी करतोय हा." म्हणजे त्यांना हे वाटलं, की काहीतरी करतोय. पण त्याही वेळी अजूनही ते शेतात काम करत होते. अजूनही काम करतात. इव्हन मी जरी आज गावाकडे गेलो, तर मी मस्त आपले कामं वगैरे करतो. कारण ती ती सवय आहे किंवा ते माइंड फ्रेश होतं किंवा चांगलं वाटतं ते. बरोबर. आता ज्या प्रेक्षकांना शार्क टँक म्हणजे काय हे माहीत नाही, त्यांच्याकरता सांग की शार्क टँक हे काय आहे? शार्क टँक हा सोनी टीव्हीवरती शो आहे, ज्याच्यामध्ये आपण एक उद्योजक आहेत किंवा आपण काहीतरी स्टार्टअप बनवलेत, प्रोडक्ट बनवलेत, हे आपण तिथं त्यांच्यासमोर सादर करू शकतो आणि तिथं जे आपल्याकडे इन्व्हेस्टर असतात, जसे रितेश अग्रवाल आहेत, अमन गुप्ता आहेत, असे मोठे-मोठे ज्यांनी स्टार्टअप बनवलेले आहेत, हे आपल्याला फंडिंग देतात प्लस आपल्याला मेंटरशिप खूप चांगली देतात किंवा कसं आपल्याला माहिती नसतात की काय गोष्टी करायला पाहिजेत किंवा कुठं प्रोडक्ट पिवट करायला पाहिजे म्हणजे ह्या गोष्टी माहीत नसतात. तर हे लोकं हे सब प्रोव्हाइड करतात प्लस तिथं आपल्याला एक वर्ल्ड वाईड एक्सपोजर भेटतं की ब्रँड व्हॅल्यू बनते. तर हा असा प्लॅटफॉर्म आहे की ते शार्क टँकमध्ये तुमचा ब्रँड व्हॅल्यू वाढते प्लस तुम्हाला फंडिंग भेटते आणि प्लस गाईडन्स पण भेटतो. प्रेक्षको, अशा प्रकारच्या फायनान्शियल अॅनालिस्ट किंवा इन्व्हेस्टर समोर जाऊन प्रेझेंटेशन करणे म्हणजे तुम्हाला सांगतो अक्षरशः पावनखिंडीतली लढाई लढण्या इतकं हे कठीण असतं. याचं कारण तिथे क्षणाक्षणाला तुम्ही बाद होण्याची, तुम्हाला त्यांनी हकलून देण्याची एक एक भीती कायम तुमच्या डोक्यावर असते. असं असताना सांगवी पाटणचा एक मुलगा आयुष्यातल्या 5 नोकऱ्या पकडून सोडून कंपन्या बंद झाल्या म्हणून असेल, एका झोपडीत जो काम करत होता तो शार्क टँकमध्ये गेला आणि शार्क टँकमध्ये बोलायला सुरुवात केली आणि त्याची बोबडी वळली. काय झालं? तिथं प्रोसेस अशी असते की ज्यावेळेस शार्क टँकमध्ये आपण एक पहिला राऊंड असतो की तुम्ही बेसिक इन्फॉर्मेशन भरायची. म्हणजे त्याच्यानंतर असं असतं की तुम्हाला व्हिडिओ एक शूट करायचा की तुमचा प्रोडक्ट काय आहे, तो काय करतो, कसं वगैरे हे त्यांना सबमिट करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक इंटरव्ह्यूसाठी बोलवणार. म्हणजे त्याला आपण आणि त्याच्या 1 दिवसाचा असतो आणि त्याच्यानंतर तुमची शूटिंग होते. शूटिंगच्या वेळेस 3 दिवस देतात. 2 दिवस रिहर्सल असते आणि एका दिवशी खूप मोठा सेटअप असतो. म्हणजे कॅमेरे वगैरे असतात भरपूर आणि समोर जसे रितेश अग्रवाल, पियुष बन्सल, अमन गुप्ता हे एवढे मोठे माणसं तुमच्या समोर बसलेले आहेत. आणि हा प्रसंग आणि मला पूर्ण तयारी करून गेलेलो. पण मी असं कधी हे आज हे ऑडियन्स बघतो. मी शाळेमध्ये कधी प्रार्थनेला पण कधी पुढं गेलेलो नाही. आणि हे सगळं बघितल्यानंतर मग एक बोललो थोडं आणि गप्प झालो. म्हणजे काहीच बोलता येईना. आणि मग तिथून पुढं म्हणजे त्यांनी पाणी वगैरे दिलं, शांत झालो आणि मग तिथून पुढं सुरुवात झाली की काय बिझनेसबद्दल आहे. ते म्हणले की तू सांगू नको तुझी स्टोरी म्हणजे बिझनेसची एक इंट्रो द्यायचा असतो ना, तो सांगू नको, बिझनेस सांग डायरेक्टली. मग तिथून पुढे एक सुरुवात झाली बोलायला. काय होती त्यांची रिॲक्शन तुझी बिझनेस आयडिया ऐकल्यानंतर? त्यानंतर मी ज्यावेळेस बिझनेस आयडिया सांगितली की मी ऑनलाईन एक मार्केट प्लेस बनवतोय ज्याच्यामध्ये आम्ही टेम्पलेट्स ज्या की आपल्याला मोशन ग्राफिक्स बनवायचे किंवा आज जे आपण व्हिडिओ बनवतो त्यासाठी
टेम्पलेट लागतात, म्हणजे मोशन ग्राफिक्स असतील, इलेस्ट्रेशन असतील, ह्या गोष्टी आम्ही ह्या मार्केट प्लेसमधून विकणार आहेत. आणि आत्ता इंडियामध्ये जे आपण यूज करतो याच्यातल्या जवळजवळ 80 ते 90% जे आपण वापरतो ते बाहेर देशातल्या. डिझाईन हे का वापरलं जातं? डिझाईन का वापरतं की तुमची ॲडव्हर्टाईज म्हणजे तुमचा जो मेसेज आहे, आयदर तो तुम्हाला काही प्रोडक्ट विकायचा आहे किंवा तुम्हाला काही एक मूवी थ्रू तुमची स्टोरी दाखवायची आहे. तर ही जे एका इमेजमधून किंवा एका स्टोरीमधून दाखवायचं, एक कल्चरल वगैरे ते मॅच झालं पाहिजे. तर ते बाहेरच्या गोष्टी आपण टेम्पलेट वगैरे यूज करून होऊ शकत नाहीत. तर ह्या आम्हाला इंडियामध्ये बनवायचं आहे आणि हे इंडियाचं प्रोडक्ट आम्हाला इंडियाला विकायचं आहे. तर ह्यामध्ये त्यांना खूप कॉन्सेप्ट आवडला. मग त्यांनी आमचं जे फायनान्शियल आहे किंवा तुमचं विजन काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीत खूप क्वेश्चन वगैरे झाले. त्याच्यात म्हणजे मी कुठं घाबरलो किंवा नंतर म्हणजे असं झालं की हां, त्याच्यात म्हणजे बिझनेस आहे तिथं घाबरायची गरज नाही पडली. आणि ते अमनजीला माझा कॉन्सेप्ट आवडला किंवा त्यांना वाटलं की हा काहीतरी करू शकतो. मे बी त्यांनी फंडिंग द्यायचं जाहीर केलं आणि तू रातोरात शार्क टँकचा स्टार बनलास. हां, म्हणजे त्यांनी म्हणजे एक असं प्रकारे हे सॉफ्टवेअर एक्सपोर्ट आहे. आम्ही हे डिजिटल प्रोडक्ट एक्सपोर्ट म्हणजे जसं हे आपलं आपण ॲमेझॉन आहे किंवा जे जसं आहे आम्ही हे डिजिटल प्रोडक्टसाठी आम्ही बनवलं आहे. आता याच्यामध्ये भरपूर सारे जसं AI आलं तर आम्ही याच्यात AI क्रिएशन देतोय. म्हणजे हे प्रोडक्ट नंतर कंटिन्यू अपडेट होत चाललंय. प्रेक्षको, हे असं सॉफ्टवेअर एक्सपोर्ट महत्त्वाचा अशा करताय की प्रत्येक देशाची एक स्ट्रॅटेजिक कमॉडिटी असते. जशी सौदी अरेबियाची ऑइल ही कमॉडिटी आहे. भारताचं वैभव आत्ता हे आहे की 90-91 साली सुरू झालेली कम्प्युटर IT ची इंडस्ट्री आज इतकी बहरली आहे की सौदी अरेबियाचा ऑइल एक्सपोर्ट मागच्या वर्षी जेवढा होता, आय रिपीट, सौदी अरेबियाचा ऑइल एक्सपोर्ट मागच्या वर्षी जेवढा होता त्यापेक्षा जास्त मागच्या वर्षी भारताचा सॉफ्टवेअर एक्सपोर्ट होता. तो या अशा मुलांमुळे. इतकंच नाही तर एकट्या बँगलोर शहरामधून जेवढा सॉफ्टवेअर एक्सपोर्ट होतो तेवढा अख्ख्या सिलिकॉन व्हॅलीतनं होत नाही. आणि त्या बँगलोरमध्ये असे असंख्य तरुण काम करतात. त्यांची संख्या आत्ता 55 लाख आहे. आणि ह्या अशा स्टोरीज लोकांसमोर गेल्या की अशी अनेक मुलं सॉफ्टवेअर एक्सपोर्ट करण्यासाठी उद्युक्त होतील. आणि जेव्हा हा 55 लाखाचा आकडा 1,10,00,000 पुढच्या 5 वर्षात पोहोचेल, तेव्हा आपली बॅलन्स ऑफ पेमेंटची सिच्युएशन भारताच्या बाजूने असेल. आणि आज आपल्या ऑइल इम्पोर्टमुळे जे आपल्या अर्थव्यवस्थेवर एक मोठं बर्डन येतं ते झुगारून एकतर अपारंपरिक ऊर्जा स्तोत्र निर्माण होतील आणि दुसरी गोष्ट अशा प्रकारच्या सॉफ्टवेअर एक्सपोर्टमुळे भारत ही खऱ्या अर्थानं आर्थिक महासत्ता बनेल. त्याची सुरुवात सांगवी पाटणमधल्या एका ऊस तोडणी कामगाराच्या घरात निर्माण झाली. ही याची खरी स्टोरी आहे. दॅट्स व्हॉट इट इज. One last question. Now what next? Now you are the international star. प्रत्येक जातचं लक्ष आहे. ज्या मुलाला STचं तिकीट परवडत नव्हतं त्याच्याकडे आज एक पॉश ऑडी कार आहे 21-22 नंबरची. मी तो नंबरसुद्धा पैसे देऊन घेतलेला आहे. आय एम शुअर. व्हॉट नेक्स्ट यू वॉन्ट? आता ॲक्च्युली मी जे प्रयत्न करतोय की कसा बिझनेस म्हणजे मोठा करता येईल याला स्केल. आता जे मार्केटिंग असतं म्हणजे मेन कसं मोठं मार्केटिंग करू शकतो आणि टेक्नॉलॉजी कशी बनवून आता AIचं आहे. तर कसं AI क्रिएशनमध्ये आपण पुढं जाऊ शकतो. आणि आत्ता आम्ही B2B मध्ये आहेत आणि B2C मध्ये कसं स्केल करायचं, तर याच्यावरती आम्ही थोडं विचार करतोय आणि थोडं काम चालू आहे त्याच्यामध्ये. तुझ्यासारखे असे किती ध्येयवेडे तरुण आणखीन तुझ्याबरोबर काम करतायत आणि काम करू शकतील पुढच्या 3-5 वर्षात? आता आमच्याबरोबर जे इन हाऊस टीम आहे ते 30 ते 35 लोकांची एम्प्लॉई टीम आहे. आणि आमच्यासाठी जे डिझायनर काम करतात किंवा बाकीचे बाहेर होणार एक 200 लोक आमच्यासाठी काम करतात. वा. लक्षात ठेवा, इन्फोसिसमध्ये लाद्या पुसणारा एक मुलगा आज 200 मुलांना नोकरी देणारा उद्योजक बनतो. ही एक मोठी प्रेरणादायक कहाणी आहे. अँड लुक ॲट द कॉन्फिडन्स. हा जर पार्ट 2 ज्यांनी पाहिला त्यापैकी कोणाला खरं वाटेल की एके वेळी हा मुलगा आई वडील ऊस तोडणी कामगार म्हणून गेल्यानंतर जिल्हा परिषदेच्या शाळेच्या एका रूममध्ये राहायचा आणि समोरच्या पेंटरकडे जाऊन पेंटिंगचे धडे गिरवायचा. परमेश्वर कोणाला किती यश देतो यापेक्षा तो कोणाला किती मेहनत करायची क्षमता देतो याच्यावर सगळं अवलंबून असतं.
मेहनतीचं दुसरं नाव जर काय असेल तर ते दारासाहेब भगत आहे. प्रेक्षको, ही कहाणी ही इतक्या सविस्तरपणे समोर मी अशा करता मांडली की एकाकीपण, नैराश्य, पक्षपातीपणा या सगळ्यामुळे एक मोठी तरुण पिढी वैफल्यग्रस्त आहे. एकतर ती बुवा बापू यांच्या नादाला लागून बर्बाद होते आहे, किंवा त्याच्याहीपेक्षा जास्त बर्बाद व्हायचं असेल तर ते एखाद्या नेत्याच्या मागे जय हो म्हणून फिरायला लागतात आणि मग नेताच इकडून तिकडे जातो आणि त्यांच्याही आयुष्याची फरफट होते. पण खऱ्या अर्थानं भारत कुठे वसतो तर तो शहरात नाही, तर तो या अशा ग्रामीण भागात जिथे अस्सल उद्योजकता आपल्याला पाहायला मिळते. याच्याकडे पाहिल्यानंतर मला खात्री पटते की IT इज नॉट इन्कम टॅक्स. IT इज नॉट इन्कम टॅक्स. IT इज नॉट इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. इफ एट ऑल, IT इज इंडियाज टुमॉरो. भारताचं उज्ज्वल भविष्य का